निवास पुण्याहून सातारला आणण्यात आले. त्यांच्या मूळगावी जिंजनेरलीमला शासकीय इतमामध्ये त्यांच्या वती अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. साताऱ्यातील चिंचनेर येथील जवान सुजित नवनाथ किर्दत यांचा सिक्कीम येथे झालेल्या अपघातात मृत्यू झाला. त्यांचे पार्थिव गावाच्या वेशीवर दाखल झाले आहे. येणाऱ्या रस्त्यावर प्रत्येक गावात रांगोळी आणि फुलांचा सडा टाकून शहीद सुजित किर्दत यांना मानवंदना देण्यासाठी थांबलेले पाहायला मिळतात. सुजित यांच्या चिंचनेर वंदन गावातील कृष्णा नदीच्या काठी त्यांच्यावर अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. त्यांना सलामी देण्यासाठी चिंचनेर वंदन आणि पंचक्रोशीतील ग्रामस्थ मंडळी मोठ्या प्रमाणामध्ये कृष्णाकाठी जमा होऊ लागले आहेत. जवान सुजित किर्दत यांचा विवाह झालेला असून त्यांना एक मुलगी आणि एक मुलगा आहे. विशेष म्हणजे सुजित किर्दत यांच्या घराची पार्श्वभूमी ही संपूर्ण सैन्य दलाशी निगडीत असल्याचे दिसून येते. सुजित यांचे वडील नवनाथ यांचे दोन चुलते त्याचबरोबर इतर कुटुंबातील जवळपास 11 लोक सैन्य दलामध्ये आहेत. त्यातील 5 जण रिटायर्ड आहेत, मात्र उर्वरित 6 जण आजही सैन्य दलामध्ये कार्यरत आहेत. त्यांच्या निधनाचे वृत्त गावात समजताच संपूर्ण गावावर शोककळा पसरली. जवान सुजित किर्दत यांचे घर कृष्णा नदीच्या काठालगत आहे. काही वेळातच सुजित यांचे पार्थिव गावात दाखल झाल्यानंतर त्यांचे पार्थिव घरामध्ये घेऊन जाणार आहेत. त्यांच्या घराच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात फुलांनी सडा टाकण्यात आलेला आहे. मुलाचा वडील 30 वर्ष मी सर्व्हिस केलेली आहे. माझी दोन्ही मुलं मिलिटरीमध्ये आहेत आणि 3 भाऊ मिलिटरी रिटायर आहेत. बोलायचं म्हणलं की त्याच्याबद्दल बोलायचं म्हणलं की मन भरून येते आणि काय बोलायला समजत नाही. ही त्याची मुलं आहेत, आणखीन एक मुलगी आहे. मुलं फार लहान आहेत, त्याच्यासाठी त्याने कुर्बानी दिली. मला अभिमान आहे, परंतु विचार येतो की त्यांच्या बायका मुलांचं पैसा पुढं कसं होणार. माझ्यानंतर तर मी आहे तोपर्यंत आहे बाबा. मी 10-20 वर्ष 5 वर्ष 10 वर्ष काय मला आयुष्य मिळेल ते मिळेल, पण माझ्यानंतर त्यांनी त्यांना काही ना काही ते असा पाहिजे ना, म्हणून वाईट वाटतं. बाकी काय वाईट वाटायचं कारण नाही. तर तसं मला फार अभिमान आहे. त्यांनी देशासाठी सेवा करता करता तो शहीद झाला आणि एवढी लोकं त्याच्यासाठी इतकी धडपडतात. मला फार गर्व आहे त्याच्या त्याविषयी.